नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी आपले स्वागत करतो. मित्र, आज एक मालवणी कविता ऐकूया. आपण नेहमीच ऐकतो जेव्हा आपण खूप वर्षांनी गावी जातो किंवा इतर कुठे जातो, आपण पहिले कुठे राहत असू त्या एरियात जेव्हा खूप वर्षांनी जातो तेव्हा हे नेहमीचं वाक्य असतं की खूप बदल झाली, पूर्वीचं काय राहिलं नाही. हे नियम आहे ते काळानुसार होतच असतात. माणसाच्या आयुष्यात होतात, माणसाच्या शरीरयष्टीत होतात, परिसरात सभोवताली होतात. बदल हा निसर्गाचा स्थायी भाव असतो. तर तेच सांगणारी कविता आहे. कविते शीर्षक आहे बदल स्वीकारा. ते कोणतेही असतील, हे बदल स्वीकारावेच लागतात. त्याला काही दुसरा इलाज नसतोच. मालवणी कविता आहे बदल स्वीकारा. पहिल्यासारखा कायच रावला नाही आता. पहिल्यासारख्या कायच रावला नाही आता. बघूता ते सगळा नवीनच दिसता. गावी गेल्यावर घरा झाली नाही कोणाची जुनीच असत. घरा झाली नाही कोणाची जुनीच असत. जुन्या घरातील माणसा देखू नाहीच भासतात. घरात जुनी असली तरी जुनी माणसं जातात, नवीन माणसं येतात. त्यामुळे घरा झाली नाही कोणाची जुनीच असत. जुन्या घरातील माणसा देखू नाहीच भासतात. पायवटे जुनी झाडापेडा, जुनी ओळख पटवतात. घरं बदलली, माणसं बदलली, ते वाटात येत असतात. झाडं पण वृक्ष वर्षानुवर्ष असतात. पायवाटे जुनी झाडापेडा, जुनी ओळख पटवतात. नई पिढी बघून आमका तुम्ही कोण असा विचारतात. चूक नाही त्यांची आपलं गाव झालो परकी. इतक्या वर्षांनी इल्यार सगळ्यांकाच दिसतंय अनोळखी. खेळणारी पोरा बघून माझा वय इसारतय. त्यांच्यात मगे माका मीच शोधतय. आठवतात सगळे गावात खेळलेले खेळ. तेव्हा गावात सगळे खेळलेले खेळ. काय केलंस तरी आता वयाचो बसणं नाही मेळ. वगीच नाही म्हणत लहानपण देगा देवा. सगळ्यांकाच वाटता मोठा झाल्यावर बालपण होया. गंमत बघा, लहान असताना वाटतं आपण मोठं कधी होणार, आणि मोठं झाल्यावर परत बालपण मिळावं असं वाटतं. वगीच नाही म्हणत लहानपण देगा देवा. सगळ्यांकाच वाटता मोठा झाल्यावर लहानपण होया. खरं तर पहिल्यासारखं मीच आता रवले नाही. मग हे सगळाच बदलला त्यात नवीन काय. काळापुढे कोणाचा चालला नाही हाच खरा. काळाच्या ओघात बदल होतो ते स्वीकारा. काळाच्या पुढे कोणाचा चालला नाही ह्याच खरा. काळाच्या ओघात बदल होतच जातो का स्वीकारा. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. तुम्ही असे बदल नियमित जागोजागी बघितलेले असतील, तुम्हाला असा एखादा बदल खटकला किंवा लक्षात राहिला असेल, स्मरणात राहिला असेल तर तो कमेंट करा. आपल्या मित्रमंडळाने कविता पाठवा. चॅनलला कोण नवीन असेल, तो कोणाचा राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता परत भेटूया येत्या 8 मार्चला महिला दिनादिवशी एक महिलांवरील कविता घेऊन. धन्यवाद.